लास्ट व्हिडिओमध्ये आपण 12 नंबरचा न्यूमेरिकल बघितला. या व्हिडिओमध्ये आपण 13 नंबरचा न्यूमेरिकल बघणार आहोत. तर 13 नंबरचा न्यूमेरिकल काय दिलाय? फाइंड द इक्विव्हॅलेंट कॅपॅसिटन्स बिटवीन द पी अँड क्यू. डायग्राम काढलेले आहेत. ठीक आहे, डायग्राम आहेत तुमचे 1 2 3 3 याचं सेपरेशन केलेलं आहे. वरती आहे तुमचा पी पॉइंट आणि खाली आहे तुमचा क्यू पॉइंट. ठीक आहे, दुसरा या पद्धतीने या पद्धतीने आणि वरती काय पी पॉइंट आहे आणि खाली काय क्यू पॉइंट. चला, K1 ची व्हॅल्यू किती 1 आहे, K2 ची व्हॅल्यू किती आहे 3 आहे. डायग्राम दिलेले आता. K3 ची व्हॅल्यू किती आहे 6 आहे. K1 ची व्हॅल्यू किती दिली 4 दिलेली आहे. K2 ची व्हॅल्यू किती दिली 3 दिलेली आहे. K3 ची व्हॅल्यू किती दिली 6 दिलेली आहे. यांच्यामधला डिस्टन्स किती सांगितलं d/2. इथला डिस्टन्स किती दिलं तुम्हाला d/2. हा एरिया काय झाला हाफ, हा एरिया काय झाला तुमचा हाफ, हा एरिया झाला तुमचा a आणि हे अंतर दिलं तुम्हाला d/3. हे अंतर दिलं d/3, हे अंतर दिलं d/3 आणि हे टोटल अंतर त्यांनी दिलंय d. ठीक आहे, आणि पी अँड क्यू दिलेलं आहे. आणि फाइंड आउट काय करायला त्यांनी इक्विव्हॅलन्स कॅपॅसिटर पहिलाचा जो आहे सी इक्विव्हॅलंट 1 म्हटलं त्याला, हे फाइंड आउट करायचं. यासाठी सी इक्विव्हॅलंट 2 म्हणूया. हे आपल्याला फाइंड आउट करायचं या डायग्रामसाठी, पहिल्या डायग्रामसाठी आणि दुसऱ्या डायग्रामसाठी. ठीक आहे, सर्वात पहिले आपण काय करूया कॅपॅसिटी काढून घेऊ. सगळ्यांच्या आपण काय करू कॅपॅसिटी काढून घेऊ. याची कॅपॅसिटी काढून घेऊ, यांच्या सगळ्यांची कॅपॅसिटी काढून घेऊ. ठीक आहे, चला पहिला जर मी विचारला पहिल्याचं कॅपॅसिटी काढायचं आहे, मग तुम्हाला कॅपॅसिटीचा फॉर्म्युला माहिती आहे A(0/d) आणि डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट दिला म्हणून काय A0K होऊन जाईल. ठीक आहे, चला ए किती दिलं आहे पहिल्यासाठी, याला पहिला म्हटलं म्हणून मी काय म्हटलं मी C1 काय ए कसं दिलं ए ॲज इट इज, एरिया काय चेंज झालेलं नाही. ε0 कॉन्स्टंट असतो, काही अडचण नाही. के पहिल्यासाठी काय K1 लिहिणार, त्याची व्हॅल्यू किती 1 आहे. ठीक आहे, मग मी काय म्हटलं 1 इंटू डी ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला एवढ्या पार्टसाठी d/3. मग तुम्ही काय म्हणू शकतात इथं के लिहितो आणि के ची व्हॅल्यू किती होणार 1 आणि हा d/3 काय होणार 3 पुढे वरती आणि A(0/d) हा झाला माझा C1. तसं C2 काढतोय. तर एरिया किती सेम आहे, काय असणार आहे ए आणि ε0 कॉन्स्टंट आहे आणि इथं K1 होता, इथं काय तुमचा K2 आहे डिवाइड बाय काय एवढं एरिया किती आहे d/3. मग बघा K2 ची व्हॅल्यू किती आहे 2 आहे, K2 ची व्हॅल्यू किती आहे 3, सॉरी K2 ची व्हॅल्यू किती 3. मग काय म्हणणार तुम्ही 3A(0) आणि d आणि d/3 बरोबर की नाही, हा d/3. मग पुढे काम जाईल 9A(0) बरोबर की नाही, हा 3 डिवाइडला जाऊ दे, न्यूमरेटरचा काय डिनॉमिनेटरमध्ये जाईल 9A(0/d). ठीक आहे, C3 काढू आपण. आता C3 काढायचं. C3 काढण्यासाठी काय A(0) K काय होणार आहे K3 आणि हे अंतर किती आहे d/3. चला K3 ची व्हॅल्यू किती आहे 6 आहे, मग 6 म्हटलं A(0) ॲज इट इज आहे आणि काय तुमचं d/3. हा डिनॉमिनेटरला न्यूमरेटरला जाईल म्हणजे काय 6 × 3 7 × 18 A(0) अपॉन काय d. मला C1 C2 आणि C3 मिळाले. ठीक आहे, C1 C2 आणि C3 मिळाले. आता आपण काय करूया यासाठी C1 C2 काढूया. C1 मग काय परत A(0) ए ची व्हॅल्यू किती झाली A/2, ए ची व्हॅल्यू किती झाली तुमची A/2. ε0 कॉन्स्टंट आहे ॲज इट इज लिहिलं. इथं काय म्हणणार तुम्ही पहिला आहे म्हणून त्याला म्हटलं K1 आणि डिवाइड बाय काय तुमचा किती डिवाइड बाय काय d आहे. डायरेक्ट टोटल किती डिस्टन्स आहे d. या दोन प्लेटमधलं डिस्टन्स किती आहे, हा प्लेटमधला डिस्टन्स किती आहे d म्हणून d लिहिला. मग काय होऊन जाईल तुमचा पुढे होऊन काय होऊन जाईल हा A(0) ॲज इट इज K1 ची व्हॅल्यू किती दिली 4 म्हणून फक्त 4ने तुम्ही इनर साईडला मल्टिप्लाय केला, 4ला काय केलं इनर साईडला मल्टिप्लाय केला आणि हा 2 काय डिनॉमिनेटरला जाईल म्हणजे काय 2d म्हणजे काय झालं A(0/2A(0) बरोबर की नाही, 2 × 4 अपॉन काय d हे भेटलं. दुसरा C2 काढतोय. C2 साठी काय होणार एरिया किती झाला हाफ झालाय म्हणून काय केलं तुम्ही A/2 ε0 ॲज इट इज. इथं काय होणार K2 डिस्टन्स किती d/2. ठीक आहे, आता काय होणार आहे K2 A(0) खाली गेला आणि हा 2 काय आला वरती आला. काय होणार आहे हा 2 वरती आला आणि हा 2 खाली गेलेला आहे म्हणजे 2 काय होणार कॅन्सल म्हणजे काय राहिलं तुमचं A. हा
इप्सिलॉन 0 हां K2ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला 3 K2ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला 3 डिवाइड बाय काय D चला काय काय उरलं मग R2 कॅन्सल म्हणजे काय 3 हे इप्सिलॉन 0 अपॉन D ठीक आहे चल C3 काढूया आपण आता काय काढूया आपण C3 काढताना एरिया किती त्याचा A/2 चे एरिया किती त्याचा A/2 आहे इप्सिलॉन 0 तर कॉन्स्टंट आहे काय म्हणणार तुम्ही K3 दिलेला आहे आणि डिवाइड बाय काय एरिया किती आहे D/2 काय होणार आहे तसंच होणार आहे R2 वरती जाईन R2 खाली येईल म्हणजे काय या पद्धतीने R2 वरती R2 खाली म्हणजे काय राहिलं तुमचं A इप्सिलॉन 0 K3ची व्हॅल्यू किती K3ची व्हॅल्यू किती 6 दिले 6 दिले आणि किती आहे तुमचं D आहे ठीक आहे R2 कॅन्सल म्हणजे काय उरलं तुमचं 6A इप्सिलॉन 0 अपॉन हे नवीन मिळालं ठीक आहे आता फक्त काय करायचं हे सिरीजमध्ये का पॅरलमध्ये एवढं चेकआउट करायचं आणि आन्सर लिहायचं चला फॉर सर्किट फर्स्ट साठी काढतोय म्हणजे काय करा मला CS 1 सिरीजमध्ये सगळे म्हणजे काय म्हणणार तुम्ही 1 CS इज इक्वल काय 1 C1 प्लस 1 C2 प्लस 1 C3 चला C1 ची व्हॅल्यू किती आपल्याला 1 CS 1 CS इज इक्वल काय CS C1 ची व्हॅल्यू किती तुम्हाला 3 हे इप्सिलॉन 0 अपॉन D प्लस काय 3 किती आहे आता 9 किती C2 ची व्हॅल्यू 9A इप्सिलॉन 0 अपॉन D प्लस किती आहे 1/18A इप्सिलॉन 0 अपॉन D आता काय होणार D काय होऊन जाईल डिनॉमिनेटर काय झाला न्यूमरेटरला गेला म्हणजे D/3A इप्सिलॉन 0 प्लस D/9A इप्सिलॉन 0 प्लस D/18A इप्सिलॉन 0 चलो आता काय कॉमन काढू शकतो वा D/A इप्सिलॉन 0 डायरेक्ट कॉमन काढू शकतो मी D/A इप्सिलॉन 0 डायरेक्ट कॉमन काढू शकतो किंवा डायरेक्ट या पद्धतीने बघा D/A इप्सिलॉन 0 डायरेक्ट कॉमन काढलं तर तुमचं काय मिळालं 1/3 बरोबर की नाही 1/3 राहिलं इथून काय राहिलं 1/9 राहिलेला आहे इथं किती 1/18 राहिलेला आहे ठीक आहे चला D/A इप्सिलॉन 0 ॲज इट इज ठेवतोय 1/CS आहे हां किती होणार डिनॉमिनेटर कॉमन करून घेऊ 18 करून घेतला म्हणजे काय केला 6 प्लस वरती काय 6 इंटू ते आणि 2 प्लस किती 1 म्हणजे D/A इप्सिलॉन 0 इंटू किती 7 3 9 9/18 म्हणजे काय D/2A इप्सिलॉन 0 1/CS CS इज इक्वल काय येणार आहे रेसिप्रोकल काढायचं आहे म्हणजे काय येणार आहे 2A इप्सिलॉन 0 अपॉन D म्हणजे काय C इक्विव्हॅलंट फर्स्ट हे आपल्याला आन्सर मिळालं C इक्विव्हॅलंट फर्स्ट मिळालं ठीक आहे C इक्विव्हॅलंट फर्स्ट मिळालं नंतर आपण काय करू फॉर सेकंड सर्किट सेकंड सर्किटमध्ये काय आहे हे दोन कसे सिरीजमध्ये म्हणजे या दोघांचं काढू आपण ठीक आहे 1/CS इज इक्वल काय 1/CU किती आहे तो C2 आणि C2 प्लस 1/C3 चला 1/C2 किती आहे 1/C2 किती आहे इथं C2 किती आलं 3A इप्सिलॉन 0 अपॉन D 3A इप्सिलॉन 0 अपॉन D प्लस 1 किती 2A इप्सिलॉन 0 अपॉन D C3 किती तुमचं 6A इप्सिलॉन 0 अपॉन D 6A इप्सिलॉन 0 अपॉन D काय केलं D न्यूमरेटरला गेला म्हणजे काय झालं D 3A इप्सिलॉन 0 D3A इप्सिलॉन 0 प्लस D 6A इप्सिलॉन 0 ठीक आहे काय करूया आपण D आणि A इप्सिलॉन 0 कॉमन काढून घेतला D/A इप्सिलॉन 0 कॉमन काढला तर काय उरलं तुमचं 1/3 प्लस 1/6 म्हणजे काय केलं 2 ने मल्टिप्लाय आणि 2 ने डिवाइड D/A इप्सिलॉन 0 प्लस काय होणार तुमचं पटकन 1/3 म्हणजे काय होणार आहे 2 ने मल्टिप्लाय 2 ने डिवाइड म्हणजे काय 3/6 ना इथं काय होणार 3/6 म्हणजे किती होऊन जाणार 1/2 D/A इप्सिलॉन 0 1/CS मिळाला 1/CS
मग सी एस इज इक्वल काय भेटलं मला 2a/0/d. आताशी मला काय भेटलं सी एस म्हणजे एवढा सर्किटचा भेटला. कुठं दिसतोय तेवढा पार्ट, छोटेसे 2 स्टेप राहील फक्त. हां खाली होऊन जाईल. आता काय करायचं आपल्याला टोटल सी इक्वॅलंट काढायचं आहे. काय काढायचं आपल्याला सी इक्वॅलंट काढायचं आहे. मग सी इक्वॅलंट सेकंड हां सी इक्वॅलंट सेकंड कसं काढणार तुम्ही C1 प्लस CS बरोबर की नाही C1 प्लस CS. चला C1 किती दिले तुम्हाला C1 किती दिले C1 2a/0/d प्लस हे किती 2a/0/d म्हणजे काय भेटतं मला 4a/0/d. हे मला मिळालं सी इक्वॅलंट सेकंड. हे फायनल आन्सर आहे. तरी एकदा व्हेरीफाय करूया आपण. पहिला जो आहे 2a/0/d 2 काउंट करून घेतला बा. आता मला सांगा डिनॉमिनेटर मध्ये पण काउंट जाईल 2 येऊन जाईल ना. 2 यांच्या दोघांचे ॲडिशन करत असेल, यांच्या दोघांचे ॲडिशन केलं 2a/0/d म्हणजे काय झालं 2d. हां म्हणजे किती झालं तुमचा फक्त एवढंच राहिलं 2a/0/d. दोन्ही ठिकाणी 2a/0/d. याला पण किती मिळालं मला 2a/0/d. याचं पण किती भेटलं मला 2a/0/d. ठीक आहे. सिंपल फक्त इथं ॲडिशन करताना गडबड झाली, दोघांची ॲडिशन केली. हां 2 2 4 आणि डिनॉमिनेटरचं पण ॲडिशन किती होणार 2d होणार होते. ठीक आहे. व्यवस्थित बघा एकदम सिंपल न्यूमेरिकल आहे. फक्त तुम्हाला C1 C2 C3 अगोदर काढून घ्यायचं होतं आणि त्याच्यानंतर सिरीज आणि पॅरलल कॉम्बिनेशन तुम्हाला तर माहीतच आहे. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये इतकंच आणि अशा प्रकारे आपल्या इलेक्ट्रोस्टॅटिक चॅप्टर इथंच संपला आहे आणि याच्यानंतर जो काही चॅप्टर असेल तो असेल तुमचा करंट इलेक्ट्रिसिटी.